तर या संदर्भात रुपाली ठोंबरे पाटील यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट केलेली आहे. आपण पाहूया त्यांनी काय म्हटलंय. राजीनामा झाल्यामुळे आता रुपाली चाकणकर आणि भोंदूबाबा महिला अत्याचारात सहभागी असलेल्या लोकांना तातडीनं अटक झाली पाहिजे. चाकणकर फाईल्स असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि रुपाली ठोंबरे पाटील यांनी ही पोस्ट केलेली आहे. आज माननीय अजितदादा यांना शांती मिळाली असेल. नासवलेला महिला आयोग, कीड लागलेल्या आयोगाचा राजीनामा घेतल्यामुळे महाराष्ट्रातील अजितदादांच्या बहिणींना सुरक्षित भावना दिल्यामुळे धन्यवाद मुख्यमंत्री साहेब, धन्यवाद. उपमुख्यमंत्री सुनेत्रा वहिनी धन्यवाद. धन्यवाद उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असं त्यांनी म्हटलेलं आहे.